नमस्कार काव्य रसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, सध्या श्रावण सुरू आहे. श्रावण मास आनंदाचा, उत्सवांचा, एकापाठोपाठ एक सण येतात. आपल्या पूर्वजांनी फार कल्पकतेने सगळ्या सणांची मांडणी केलेली आहे. हे मी वारंवार सांगतो, लिहितोय. जूनपासून म्हणजे जेव्हा पावसाळी सुरुवात होते तिथून आपल्याला शेतीसाठी बैल अगदी ढोर मेहनत म्हणतात तशी करतात. आणि आत्ता म्हणजे श्रावणाच्या अमावस्येपर्यंत बैलांची कामं जवळजवळ संपलेली असतात आणि शेतीची कामं सुरू असतात, पण बैलांची कामं संपलेली असतात. मग ज्या बैलाने आपल्या शेतीवाडीसाठी इतकी मेहनत केली त्याचा उत्सव करायचा, त्याची पूजा करायची, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची, त्यासाठी हा बैलपोळा सणाची निर्मिती केली आहे. आपल्या सनातनी संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये जे आपले उपकार आपल्यावर उपकार करतात, आपल्याला मदत करतात, त्या घटकांची म्हणजे सजीव असो व निर्जीव पूजा केली जाते. नागपंचमी आहे, हा बैलपोळा आहे, वडाचं पूजन आहे, असे कित्येक सण, प्रत्येक सण हे असेच आहेत. तर बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून हा सण बैलपोळा साजरा करतात आणि तो श्रावणाच्या अमावस्येला. तर त्याचे आज महती सांगणारी, बैलांची कृतज्ञता व्यक्त करणारी अशी आजची आपली कविता आहे. कविते शीर्षक आहे बळीराजाचा आधार. बळीराजाचा आधार. शेतात दिवस दिवस राबतो, शेतात दिवस दिवस राबतो, पाणी चिखल तुडवत भिजतो, कधी मानेवरून ओझे वाहतो, दगड माती डांबरी रस्ता तुडवतो. बैलगाडी जेव्हा जाते रस्त्यावरून तेव्हा तो कुठलाही रस्ता असतो. शेतात दिवस दिवस राबतो, पाणी चिखल तुडवत भिजतो, कधी मानेवरून ओझे वाहतो, दगड माती डांबरी रस्ता तुडवतो. बळीराजाचा मित्र जवळचा तो. बळीराजाचा मित्र जवळचा तो, कुटुंबाचा एक आधार बनतो, मालकांच्या मनाप्रमाणे वागतो, मालकाच्या मनाप्रमाणे वागतो, उभी हयात माणसांसाठीच राबतो, उभी हयात माणसांसाठीच राबतो. घरातील लहानग्यांचेही ऐकतो. एवढा मोठा जनावर असतं बैल, तरी पण घरातलं अगदी छोटं मूल असतं 3-4 वर्षाचं, ते पण त्याच्याकडे गेलं आणि काही त्याचा किती कुरवाळलं, काय केलं, खेचलं, रशी काय करत नाही तो. घरातील लहानग्यांचेही ऐकतो, जोडीच्या बैलांशी जुळून घेतो. घरातल्या लहानग्याचे ऐकतो, जोडीच्या बैलांशी जुळून घेतो, दारात डवलात उभा दिसतो, इमान कष्टाची तो खून ठरतो. त्याच्या प्रती आपण कृतज्ञ राहू, त्याच्या प्रती आपण कृतज्ञ राहू. वर्षातील एक दिवस त्याला देऊ, वर्षातील एक दिवस त्याला देऊ. आंघोळ घालून खूप छान सजवू, आंघोळ घालून खूप छान सजवू. मिष्टान्न पुरणपोळी खायला देऊ, मिष्टान्न पुरणपोळी खायला देऊ. जे जे करती सहाय्य मानवा, जे जे करती सहाय्य मानवा, असो सजीव व निर्जीव कोणी. जे जे करती सहाय्य मानवा, असो सजीव व निर्जीव कोणी. कृतज्ञतेने वंदावे पुजावे तयाशी, कृतज्ञतेने वंदावे पुजावे तयाशी. परंपरा सांगते संस्कृती सनातनी. पिढ्यानपिढ्यांची परंपरा जपू, पिढ्यानपिढ्यांची परंपरा जपू. श्रावण अमावस्येला पूजा करू, आपल्या जनावरांची काळजी घेऊ. पिढ्यानपिढ्यांची परंपरा जपू, श्रावण अमावस्येला पूजा करू, आपल्या जनावरांची काळजी घेऊ. बैलपोळ्याचा सण साजरा करू, बैलपोळ्याचा सण साजरा करू. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळीशी कविता शेअर करा. ह्या चॅनलला कोणी नवीन असाल किंवा जुन्याचा कोणी राहिला असेल चॅनल सबस्क्राईब जरूर करा. ही या चॅनलवरची जवळपास 222वी कविता आहे. वेळ मिळेल तेव्हा यापूर्वीच्या कविता ऐका. तुमच्या काही सूचना असल्या किंवा तुम्हाला एखाद्या विषयावर कोणत्या कविता ऐकायची असेल तर जरूर प्रतिक्रिया द्या. आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.